पावसाने चांगलाच जोर धरला होता. सकाळचे 8 वाजले होते, पण असं वाटत होतं जसं संध्याकाळच झाली आहे. त्यांनी लगेच सगळं सामान घरात आत आणलं. त्यांनी लाईटचं मुख्य बटन चालू केलं, पण त्यांच्या हाती निराशाच लागली. खोलीत लाईटच नव्हती. आता लाईट गेली होती की त्या घराची लाईट काही कारणाने काढून टाकली होती, की इतकी वर्ष घर बंद असल्याने लाईटचा काही प्रॉब्लेम झाला होता, काहीच माहीत नव्हतं. त्यांनी घराच्या दाराला 2 बाजूला असलेल्या एक खिडक्या उघडून टाकल्या. अंधार, त्यात तो कुबट वास त्यांना वाटू लागलं. कुठे येऊन पडलो? आता वेळ होती घरात जरा शोधाशोध करण्याची. ते दाराजवळच उभे होते. त्या खोलीला आपण हॉल म्हणू. तिथे जागोजागी कोळ्यांची जाळी होती. भिंतीवर पाली सरपटत जात होत्या. जमिनीवर घोणी होत्या. जिथे तिथे लाकडी फळ्या, खांब होते. त्यांना वाळवी लागलेली होती. पण ती वास्तू त्यावेळेच्या चांगल्या प्रतीच्या लाकडाने बनवलेली होती, म्हणूनच कदाचित अजूनही टिकून होती. त्यांना समोरच अजून एक दरवाजा दिसला, अगदी दाराच्या बरोबर समोर. तिथेही एक हॉलसारखीच खोली होती. तिथेही तशीच अवस्था होती. डाव्या अंगाला किचन होतं. ते पुन्हा मुख्य हॉलमध्ये आले. मुख्य दरवाजाच्या डाव्या अंगाला एक बेडरूम होती आणि उजव्या अंगाला न्हाणीघर, ज्याला आपण बाथरूम म्हणू. तिथून घराबाहेर जायला एक दुसरा दरवाजाही होता. ते परत हॉलमध्ये आले. हॉलमध्ये एक वरच्या भागात जाण्यासाठी शिडी लावलेली होती. तिथे वरती अजून 2 छोट्या खोल्या होत्या. त्यातील एकात जुनं काहीतरी सामान होतं, तर दुसरी रिकामी होती. पण ती जरा साफ करता येण्यासारखी वाटत होती. वरील सर्व बांधकाम लाकडी होतं, तर खालील बांधकाम चिरे आणि लाकूड यांचं व्यवस्थित मिश्रण होतं. वास्तू किती जुनी आहे हे कळत नव्हतं. कदाचित 100-1 वर्ष जुनी असेल. त्यांना आता सकाळच्या नैसर्गिक विधीपासून ते अंघोळ, जेवण सगळंच बघायचं होतं. आधीला वरच्या खोलीत काही भांडी मिळाली. ती सगळी पितळेची होती. त्यातील एका बादलीमध्ये त्याने सोबत आणलेली फिनाईलची अख्खी बाटली रिकामी केली. घराशेजारीच असलेल्या विहिरीतून 1 कळशी पाणी तिथेच असलेल्या एका दोरीने काढलं. पाणी फारच गढूळ होतं. त्यालाही घाणेरडा वास येत होता. त्यांनी ते पाणी त्या बादलीत ओतलं. फिनाईल मिश्रित पाण्याने संपूर्ण घराची जमीन रुपालीने पुसून काढली आणि आधीने काही लाकडं जाळून धूर करून घरातील बारीक कीटक आणि पालींना हाकलवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. तिथे छोटी मात्र सगळं घर फिरत होती. तिला मजा येत होती. दुपारी 12 नंतर त्यांनी जमेल तेवढी साफसफाई करून विहिरीच्याच पाण्याने अंघोळ वगैरे उरकून घेतली. जेवणाचा तसा आज त्यांना काहीच प्रश्न नव्हता. आजचा दिवस पुरेल इतकं सुकं खाणं, ब्रेड वगैरे त्यांनी सोबत आणलं होतं. प्रश्न होता तो लाईटीचा आणि पिण्याच्या पाण्याचा. 1 दिवस पुरेल इतकंच त्यांच्याकडे पाणी होतं. आजूबाजूला दुकानही नव्हतं. उद्याचं उद्या बघू असा विचार करत ते घराबाहेर आले. दुपारचे आता 2 वाजले होते. पाऊसही थांबला होता. चांगलं ऊन पडलं होतं. छोटी चिंचेच्या झाडाखाली एकटीच खेळत होती. ते झाड
फारच मोठं होतं. असं वाटत होतं जणू एका मोठ्या राक्षसिणीने तिचे शेकडो हात लांब पसरवले आहेत. ते झाड घरावर असं झुकलं होतं की ते जणू घरामध्ये वाकूनच बघत आहे. ते दोघेही घराच्या दाराजवळ असलेल्या पायऱ्यांवर बसले होते. त्यांच्या कानावर एका मुलीचा आवाज पडला. ती त्यांची छोटी तर नक्कीच नव्हती, कारण ती तर त्यांच्या समोरच होती. ते दोघेही जागेवरच उभे राहिले. त्यांना पलीकडे असलेल्या त्या घराजवळ एक मुलगी खेळताना दिसली. तीही त्यांच्या मुलीच्याच वयाची. रुपालीला जरा बरं वाटलं. नाहीतर अचानक मनुष्यहीन वस्तीत आलेला तो मुलीचा आवाज ऐकून ती जरा घाबरलीच होती. रुपालीने एक हात वर केला आणि त्या मुलीला सहजच बोलावू लागली. तीही निरागस त्यांच्या जवळ येऊ लागली. इतक्यात त्या घरातून एक बाई बाहेर आली. ती धावत त्या मुलीजवळ गेली. तिला एक जोराचा धपाटा मारला. "काय गे म्हशी, किती वेळा सांगितलंय थंय जाऊ नकोस म्हणान. तुका त्या भूतान धरल्यान तर आमकाच सगळा निस्तारूचा लागात. ता नुसता धरणार नाही तुका, तुझ्या मानेवर बसान तुका घेऊन जाईत." ती मुलगी रडत तिच्या आईसोबत घरात निघून गेली. "काय? भूत?" ती बाई भूत म्हणाली का? रुपालीने आधीला विचारलं. "अगं त्यात काय, आपण मुंबईत लहान मुलांना चोरांची भीती दाखवतो. हे इथे मुलांना भूतांची भीती दाखवतात. तिथे चोर मुलांना घेऊन जातात, तर इथे भूत." पण रुपाली मात्र या विनोदावर हसत नव्हती. तिला तर वेगळंच काहीतरी वाटत होतं. तिला भूतांच्या सिनेमांची, कादंबऱ्यांची आवड असल्याने तिच्या मनात कधीच भीतीने घर केलं होतं. आता त्यात ही भर. आधी तिथून पुढे घराच्या गेटजवळ आला. त्याला अजूनही त्या बाईचा अस्पष्ट आवाज ऐकू येत होता. ही माणसा काय येडीबिडी झाली आहेत काय? लहान पोरी घेऊन थैली आहेत ती, त्यांका काय माहीत नाही की काय? ती नक्की काय बोलत होती त्याला काहीच स्पष्ट ऐकू आलं नाही. तो तसाच परत आला. दुपारची थोडी विश्रांतीही झाली. हळूहळू दिवस मावळू लागला. तसं आधी सोबत आणलेल्या मेणबत्त्या, मोबाईल, पेन्सिल टॉर्च गोळा करू लागला. कधी कशाची गरज भासेल कोणास ठाऊक. आता संध्याकाळ झाली होती. आधीने दरवाजा खिडक्या लावून घेतल्या आणि ते वरच्या खोलीत गेले. तिथल्या खिडकीतूनही चिंचेचं ते झाड त्यांना स्पष्ट दिसत होतं. त्या खिडकीला थोडे तडेही गेले होते. कदाचित त्या झाडाच्या फांद्या वाऱ्याने खिडकीवर आदळल्या असतील. अरे, आज आपल्या या घरातील पहिला दिवस आणि आपण देवासमोर बत्ती पण नाही लावली, रुपाली म्हणाली. खरं तर त्यांनी देवाचा एकही फोटो सोबत आणला नव्हता. त्यांनी दिवाबत्तीचंही काही सामान आणलं नव्हतं. त्यांना मोबाईलमध्ये तेवढे देवाचे फोटो मिळाले. त्यांनी सोबत अगरबत्तीचा पुडा मात्र न विसरता आणला होता. रात्री झोपताना बेडरूममध्ये अगरबत्ती लावायची रुपालीची सवय आज कामी आली होती. रुपालीने एक अगरबत्ती ते जिथे आता बसले होते तिथे, म्हणजेच वरच्या खोलीत लावली, तर दुसरी अगरबत्ती खाली मुख्य दारापाशी लावायला ती गेली. संध्याकाळ झाली होती. घरात अंधार पडू लागला होता. ती एकटीच शिडीने खाली उतरली. ती हॉलमध्ये इकडे तिकडे नजर फिरवू लागली. ती थोडी घाबरलीच होती. कोणीतरी तिला पाहते का असा तिला भास होत होता. तशी ती पटकन मागे फिरून बघत असे. तिने मन धीट केलं. देवाचं नाव घेत ती पुढे गेली. तिने हळूच दरवाजा उघडला.
इतक्या भयान शांततेत त्या दरवाजाचा तो येणारा साधा कर्कर आवाजही अंगावर शहारे आणणारा होता. नवख्या भागात असं एकटीने रात्रीच्या वेळी घराबाहेर पाऊल ठेवणं हे कितपत योग्य होतं आणि त्याचे काय परिणाम होणार हे काळच ठरवणार होतं. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.